हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. आज आपण POP पासनं लिप्पन कोन बनवणार आहोत. माझा नेक्स्ट व्हिडिओ जो आहे ना तो याच्यावरच बेस आहे. म्हणजे लिप्पन कोनचा यूज होणार आहे त्यामध्ये. असं मी एक आर्ट पीस बनवलेला आहे. त्यासाठी मी आज हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर काही पॉईंट्स आहेत लिप्पन कोनमध्ये, ते आपल्याला लक्षात घ्यावं लागतात. त्यामुळे कोन एकदम परफेक्ट बनतात. तर जेव्हा आपण POP पावडर किंवा इतर कुठलीही पावडर, मार्बल पावडर किंवा चॉक पावडर, कुठलीही पावडर आपण यूज करत जर असणार तर ती पावडर आपल्याला चाळून घेणे आवश्यक आहे. कारण की जर आपण ती पावडर चाळून घेतली तरच आपले कोन परफेक्ट बनतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जेव्हा POP पावडर आणि फेविकॉल मिक्स करतो ना, तेव्हा ते एकदम प्रॉपरली मिक्स व्हायला पाहिजे. नाहीतर मग आपल्याला आपलं आर्टवर्क करायला त्रास होतो. त्यामुळे हे गोष्ट लक्षात ठेवणं महत्त्वाची आहे. ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. बाकी मग लिप्पन कोनसाठी आपण सेम प्रिपरेशन पण घेऊ शकतो, किंवा मग फेविकॉल 1 चम्मच फेविकॉल, म्हणजे 2 चम्मच जर POP पावडर असेल तर 3 चम्मच फेविकॉल, हे एकदम बेस्ट आहे रेसिपी. म्हणजे याच्यामुळे कधीच चुकू नाही शकणार. तर हे मी कोन बनवलेले आहेत याच्यापासनं, म्हणजे चाळलेल्या पावडरपासनं. तर याची फिनिशिंग तुम्ही एकदा चेक करा, बघा किती छान येते ते. हे बघा, आता हे मी हे केलं आहे, कुठूनही तुटत नाही आहे, काहीच नाही होत आहे, एकदम सरळ लाईन येत आहे आणि खूप छान फिनिशिंग येते आहे. एक मी न गाळलेल्या याची नेम प्लेट बनवली होती. म्हणजे POP पावडर न गाळून तयार केले होते कोन. तर त्याचे बघा तुम्ही, त्याची फिनिशिंग कशी येते. हे बघा, इथं क्रॅक झालेला आहे, इथे क्रॅक झालेला आहे, इथे म्हणजे जागोजागी. याची फिनिशिंग एवढी चांगली नाही आलेली आहे, एकदम फाईन फिनिशिंग आलेली नाही आहे. त्यामुळे पावडर नेहमी चाळूनच घ्यायची आहे आपल्याला. चला तर मग आपण आता कोनची रेसिपी स्टार्ट करूयात.
आपले कोन तयार झालेले आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि माझे इतरही व्हिडिओ चेकआउट कराल. आणि नक्की तुम्हाला जर काही आवडत नसेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता. थँक्यू.